हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशन कट्टा। ज्या महिलांची उंची कमी आहे त्यांनी साडीमध्ये उंच आणि सुंदर दिसण्यासाठी आज मी काही टिप्स सांगणार आहे, जेणेकरून साडीमध्ये नक्कीच त्या उंच आणि सुंदर दिसतील। साडी निवडताना शक्यतो आडव्या लाईन्स असलेली साडी तुम्ही निवडू नका, त्यापेक्षा उभ्या लाईन्स असलेली किंवा प्लेन साड्यांची निवड करा। तसेच साड्यांवर खूप मोठी डिझाईन, मोठे पॅचेस, मोठी बुट्टी किंवा वर्क असलेल्या अशा साड्या न नेसता त्याऐवजी नाजूक डिझाईन्स असलेल्या साड्या नेसा। साडीवरील नाजूक डिझाईनमुळे तुम्ही साडीमध्ये बारीक व उंच दिसतात। त्याचप्रमाणे खूप मोठा काठ असलेल्या साड्यांमध्ये तुमची हाईट कमी वाटते, त्यामुळे नाजूक काठ असलेल्या साड्यांची निवड करा। शक्यतो डबल शेड, ट्रिपल शेड किंवा मल्टी कलर असलेल्या साड्या न नेसता सिंगल कलर असलेल्या साड्यांची निवड करा। दुसरी टिप म्हणजे ब्लाऊजविषयी। ब्लाऊजची निवड करताना 3/4 किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज निवडा। तसेच त्याचा गळा थोडा डीप आहे अशा ब्लाऊजची निवड करा। आणि जर ब्लाऊज आणि साडीचा कलर सेम असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही उंच दिसतात, त्यामुळे शक्यतो खूप जास्त कॉन्ट्रास्ट कलर असलेले ब्लाऊज घालू नका। तसेच गळाबंद किंवा बोटनेक तसेच कॉलर नेक ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकतात। असे ब्लाऊज देखील तुम्हाला छान लुक देतील। साडी नेसताना लो वेस्ट म्हणजेच ओटीपोटावर किंवा अगदीच खाली न नेसता हाय वेस्ट किंवा ओटीपोटाच्या वर नेसा। तसेच साडीचा खालचा काठ अगदी जमिनीला लागेल अशा पद्धतीने साड्या नेसा, त्यामध्ये तुमचे पाय लांब वाटतात आणि तुम्ही उंच दिसतात। आणि साडीचा पदर नेहमी जास्तच ठेवा। साडीवर ज्वेलरी घालताना खूप जास्त जाड किंवा मोठे नेकलेस घालू नका, त्याऐवजी बारीक व नाजूक डिझाईनच्या नेकलेसची निवड करा। बारीक, नाजूक, सिंगल चेन अशी लॉंग ज्वेलरी घातली तरीसुद्धा तुम्ही त्यामध्ये खूपच छान आणि उंच व सुंदर दिसाल। तसेच साडीवरती केस मोकळे ठेवू नका किंवा फ्लॅट्स हेअरस्टाईलसुद्धा करू नका, त्याऐवजी फ्रंटला पफ हेअरस्टाईल करून पोनी ट्राय करू शकतात किंवा हायबन हेअरस्टाईल देखील करू शकतात, त्यामध्ये देखील तुम्ही उंच आणि सुंदर दिसाल। तर मैत्रिणींनो, या होत्या काही टिप्स ज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा।